अपर जिल्हाधिकारी कार्यालय शिर्डी येथे मंजूर करण्यात आल्याच्या निषेधार्थ सर्वपक्षीय कृती समितीच्या वतीने प्रांताधिकारी यांना निवेदन देण्यात आले. संबंधित कार्यालय हे श्रीरामपूर येथे त्वरित हलवण्यात यावे, तसेच श्रीरामपूर जिल्हा झालाच पाहिजे ही मागणी करण्यात आली आहे. तसेच यावेळी महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचा देखील निषेध करण्यात आला. शिर्डी हे जागतिक दर्जाचे धार्मिक स्थळ आहे, म्हणून या ठिकाणी लाखो भाविक दर्शनासाठी येत असतात. अशा परिस्थितीमध्ये जर प्रशासकीय कार्यालय शिर्डी येथे झाले तर लोकांना त्याची तांत्रिक अडचणी व शासकीय कामासाठी केल्यास त्यांना गर्दीमुळे गैरसोय निर्माण होईल. गेल्या 35 ते 40 वर्षापासून श्रीरामपूरकरांची श्रीरामपूर जिल्हा झाला पाहिजे अशी मागणी आहे व यासाठी विविध स्वरूपाचे आंदोलने मोठ्या प्रमाणात करण्यात आले आहेत. तत्कालीन मुख्यमंत्री विलासराव देशमुख सुशीलकुमार शिंदे हे मुख्यमंत्री असताना त्यांनी श्रीरामपूरकरांना आश्वासन दिले होते की भविष्यात नगर जिल्ह्याची विभागणी झाल्यास श्रीरामपूर जिल्हा करण्यात येईल. तसेच फडणवीस हे देखील मुख्यमंत्री असताना नगर जिल्ह्याचे विभाजन झाल्यास श्रीरामपूर जिल्हा करण्यात येईल असे सांगितले होते. त्या दृष्टीने हालचाली देखील चालू झाल्या होत्या. असे असताना श्रीरामपूरच्या विकासाला खीळ लावण्यासाठी आत्ताचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी जाणून बुजून अपर जिल्हाधिकारी कार्यालय शिर्डी येथे हलवले आहे. या घटनेचा व पालकमंत्र्यांचा जाहीर निषेध करण्यासाठी व श्रीरामपूर जिल्हा झाला पाहिजे या मागणीसाठी शनिवार दिनांक 17 जून रोजी श्रीरामपूर बाजारपेठ बंद करण्याची हाक सर्वपक्षीय कृती समितीच्या वतीने देण्यात आली आहे. याची दखल न घेतल्यास तीव्र स्वरूपाचे आंदोलन करून बेमुदत श्रीरामपूर बाजारपेठ बंद ठेवण्यात येईल याची शासनाने गंभीर नोंद घ्यावी असं देखील दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे. आज या ठिकाणी जिल्हा कृती समितीच्या वतीने आज या ठिकाणी सर्व संघटना सर्व राजकीय क्षेत्रातील कार्यकर्ते जिल्हा झाला पाहिजे या दृष्टीने सर्वजण या ठिकाणी आज प्रांत अधिकारी साहेबांना निवेदन देण्यासाठी सर्व जमलेले आहे. जिल्हा झाला पाहिजे या कित्येक दिवसाचा मोठा प्रश्न आहे. गेल्या 40 वर्षापासून श्रीरामपूर जिल्हा झाला पाहिजे सर्व श्रीरामपूरकरांची भूमिका आहे. त्याचं कारण असं आहे की श्रीरामपूरसारख्या ठिकाणी सर्व भौगोलिक दृष्टी अतिशय महत्त्वाची. या ठिकाणी आपल्याला जर बघितलं तर रेल्वे स्टेशन जम्बो असं रेल्वे स्टेशन मोठं आहे, बस स्टँड समोरच आहे. या ठिकाणी प्रशासकीय इमारत मोठी आहे. जर प्रशासकीय इमारत जर सध्या आपल्याला अपुरी असेल तर जुनी कचेरीसुद्धा अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये आपली शिल्लक आहे, त्या ठिकाणीसुद्धा अधिकारी बसवता येईल. या ठिकाणी प्रशासकीय इमारत असून ग्रामीण रुग्णालय अतिशय मोठ्या प्रमाणात आहे की सर्व तालुक्यांची त्या ठिकाणी रुग्ण त्या ठिकाणी सेवा देऊ शकते अशी त्या ठिकाणी सेवा देण्याचं काम चालू आहे. प्रशासकीय इमारत नंतर RTO ऑफिस आहे, मुलामुलींचं हॉस्टेल मोठं आहे. सर्वात मोठी गोष्ट म्हणजे शेती महामंडळाची शेती जर आपल्या भौगोलिकदृष्ट्या आज जर कार्यालय सुरू करायचं असेल तर या ठिकाणी होऊ शकतं. या श्रीरामपूर शहरातले रस्ते मोठे, या ठिकाणी माननीय गोंद्रोजी अधिक साहेब, जयंतरावजी ससाणे साहेब व सर्व नेत्यांनी पहिल्यापासून हा दृष्टिकोन ठेवला की श्रीरामपूर जिल्हा झाला पाहिजे असा दृष्टिकोन ठेवलेला आहे. गेल्या 2019 देवेंद्रजी साहेब मुख्यमंत्री होते, त्या मुख्यमंत्री असताना ह्या कृती समितीने त्यावेळेस भेट घेतली आणि त्यांनी स्वतः सांगितलं सर्व भौगोलिकदृष्ट्या जर श्रीरामपूर आहे तर निश्चितपणे आपण जिल्हा जाहीर करू, एवढं या ठिकाणी मी सांगतो. आणि आताचं सरकार शिंदे फडणवीस सरकार यांच्या खऱ्या अर्थाने आपण निश्चित केला पाहिजे की कोणतीही गोष्ट करीत असताना कोणती चांगली कोणती वाईट याच्यात लक्ष दिलं पाहिजे, त्यांनी कोणतंही बघितलं नाही. आणि निश्चितपणे शिर्डी या ठिकाणी अप्पर जिल्हा कार्यालय जे त्यांनी जाहीर केलं या सर्व सरकारचं निश्चितपणे जाहीर निश्चित करतो. थांबतो. सर्वधर्मीय श्रीराम स्वाभिमानी जिल्हा कृती समितीच्या श्रीरामपूर जे शिर्डीला अतिरिक्त जिल्हाधिकारी कार्यालय झालं त्या संदर्भात त्याचा निषेध व्यक्त करण्याकरता इथं आपण आलो. आपल्या श्रीरामपूरच्या दृष्टीने स्वर्गीय रामरावजी अधिक असतील, स्वर्गीय गोंदराव अधिक साहेब असतील, तत्कालीन त्यावेळेसचे आमदार भानदास मुरकुटे साहेब असतील, जयंतरावजी ससाणे असतील, कांबळे साहेब असतील, या सर्वांनी श्रीरामपूरमध्ये त्या काळामध्ये मग श्रीरामपूर प्रांत कार्यालय असेल, त्या श्रीरामपूरचं अतिरिक्त पोलीस अधीक्षक कार्यालय असेल किंवा श्रीरामपूरचे MIDC असेल, श्रीरामपूरमध्ये वेगळ्या 2-3 कारखाने आहेत त्यांची भरपूर जागा आहे, शेती मंडळाची भरपूर जागा आहे. आणि असे हे सगळी जागा उपलब्ध असताना, सगळे इन्फ्रास्ट्रक्चर उपलब्ध असताना आणि घाई गर्दीच्या कारणामध्ये सरकारने काल अतिरिक्त जिल्हा
अधिकारी कार्यालय शिर्डीमध्ये जे नेलं त्या सर्वप्रथम मी एक श्रीरामपूरकर म्हणून आणि सर्वपक्षीय सर्वधर्मी म्हणून मी या गोष्टीचा निषेध व्यक्त करतो आणि शासनाला शासनाचे जनभावनेचा आदर करावा, श्रीरामपूरच्या जनभावनेचा आदर करून हा जो सरकारने निर्णय घेतलाय तो मागं घ्यावा याच्याकरता आम्ही आज इथं सर्व उपस्थित आहोत। लवकरच आम्ही श्रीरामपूर शनिवारी किंवा पुढच्या या आठवड्यामध्ये श्रीरामपूर बंदची आम्ही हाक देणार आहोत। आणि सर्वात मोठा मुद्दा हा आहे का जनभावनेचा आदर करावा। गेल्या 1981 साली अंतुलेसाहेब मुख्यमंत्री असताना श्रीरामपूरची पहिली घोषणा झाली जिल्ह्याची, नंतर पवार साहेबांनी सोने येथे घोषणा केली, नंतर विलासराव देशमुख श्रीरामपूरमध्ये येऊन घोषणा देऊन गेले, नंतर सुशीलकुमार शिंदे साहेब श्रीरामपूरची घोषणा देऊन गेले, नंतर फडणवीस साहेबांनी सुद्धा या गोष्टी स्वीकारल्या। या सगळ्या गोष्टीचा स्वीकार होत असताना कुठेतरी श्रीरामपूरवर अन्याय होतोय ह्याची जनभावना ही श्रीरामपूरमध्ये मोठी निर्माण झालेली आहे आणि जनतामध्ये ह्याचं वेगळं संताप आहे। त्यामुळे जनभावनेचं लक्ष करून हा निर्णय मागं घ्यावा आणि हेच कार्यालय श्रीरामपूरमध्ये टाकून येत्या 15 ऑगस्टला आमचा श्रीरामपूर जिल्हा जाहीर करावा ही मी शासनाची शासनाकडे विनंती करतो व थांबतो। दिलेल्या निवेदनावर सुभाष त्रिभुवन, बाबासाहेब शिंदे, संदीप मगर, सुदर्शन शितोळे, राजेंद्र लांडगे, ॲडव्होकेट सुभाष जंगले, माजी नगराध्यक्ष राजेंद्र सोनवणे, लकी सेठी, अरुण पाटील, शिवाजी शेजू, तुकाराम काजळे, नानासाहेब तुपे, मुकेश आहेर, किशोर जिंघम, नंदू खेमनर, साहेबराव ढोकचवळे, राजेंद्र जराड, यश जराड, अमोल साबणे, श्रीकांत सेजूळ, मुजफ्फर शेख, राजकुमार भरद्वाज, अण्णासाहेब गवारे, सागर कुराडे, योगेश जाधव, अतुल शेटे, अशोक थोरे, तिलक डोंगरवाला आदी कार्यकर्त्यांच्या सह्या आहेत। वृत्तसंकलन विभाग, विजन प्लस न्यूज, श्रीरामपूर।